या विषयावर यामध्ये शिक्षकांनी वेगवेगळ्या कार्यशाळा घेतल्या गेल्या आणि या कार्यशाळामधून त्या शिक्षकांना वेगवेगळे क्रेडिट दिले होते ज्याचा वापर करून आपल्या विद्यार्थ्यांच्या अध्ययनामध्ये एक चांगल्या पद्धतीने प्रगती होऊ शकते. यामध्ये आपण 5 ते 6 अशा कार्यशाळा घेतल्या ज्याच्यामध्ये वेगवेगळे विषय घेतले ज्या कारणामुळे गरजेचे आहेत. कारण आपण सगळ्यांना जाणतो की जर शिक्षक तंत्रज्ञान झाला तर पर्यायाने तो विद्यार्थ्यांना सुद्धा तंत्रज्ञान करू शकतो आणि यासाठी एक असं प्रभावीचं सोशल मीडिया आहे तो म्हणजे फेसबुक आहे. हा प्रत्येकाने खिशामध्ये स्मार्टफोन आहे आणि याचा वापर एक मनोरंजन म्हणून करतात. तर हा वापर मनोरंजनात्मक या स्थितीकडून अध्ययनात्मक या स्थितीकडे जाण्यासाठी या फेसबुकमध्ये काही शाळांचा मी वापर केला. त्याच्यामध्ये माझ्या शाळेतले 26 शिक्षक हे ऑनलाईन असायचे. त्याचबरोबर महाराष्ट्रातले जेवढे पण काही मित्रपरिवार आहे तो सुद्धा या कार्यशाळेच्या माध्यमातून वेगवेगळे विशेष समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. आणि यामधून मला एक असं जाणवलं की या शिक्षकांचं यांना हे खरंच कळालंय का, तर याच्यासाठी आपण एक त्यांचा फीडबॅक होता जो ऑनलाईन होता. या कार्यशाळेच्या नंतर त्यांना एक लिंक दिली गेली की तुम्हाला हे जे कार्यशाळा झाली आहे या संदर्भात काही समजलं आहे का, याचा जर मला एक बॅकअप काहीतरी मिळाला किंवा फीडबॅक मिळाला तर मला लक्षात येईल की खरंच हे शिक्षक याच्यातून त्यातून शिकतील. आणि लक्षात आलं की त्यातून गाणित शिक्षकांनी ऑनलाईन त्या ठिकाणी त्या कार्यशाळेमध्ये भाग घेतला आणि आपले जे काही त्या संदर्भात कळलेले अभिप्राय आहेत त्यातून दिले. आणि या अभिप्रायाच्या लक्षात आलं की अनेक शिक्षकांनी आपल्या या कार्यशाळेचा वापर आपल्या अध्यापनामध्ये या विद्यार्थ्यांना तंत्रज्ञान करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी शिकण्यासाठी केल्या. आणि एक असं छान असं डॉक्टर मला तिथं सादर करतात. त्या निमित्ताने मी आपल्या सगळ्या पेपर शिक्षकांनाही थोडेशा इच्छितो की आपण असे छान असे उपक्रम या सर फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. वेळाभावी मला भाग इथं व्हिडिओने आपल्याला दाखवलेल्या अनेकांना आपल्या सगळ्यांना या सगळ्या गोष्टी वेळेमध्ये बांधणं आवश्यक आहे म्हणून मी माझा तोंडा थोडा बाजूला ठेवला. यातून सांगण्यास फक्त प्रयत्न केला. धन्यवाद. या ठिकाणी जवळजवळ 53 शिक्षकांची आपली नाव होती. एक दोन